तर पहा मित्रांनो, आपण ज्या आरोग्य विभागाच्या परीक्षा दिलेल्या होत्या गट क व ड च्या 31 तारखेला आणि 24 तारखेला, तर त्या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या आहेत. अशा प्रकारचा एक जी आर आपल्यासमोर आलेला आहे. तर या परीक्षेचा निकाल आता लागणार नाही, ह्या परीक्षा पुन्हा होणार आहेत, अशा प्रकारचा जी आर आपल्यासमोर आलेला आहे. तर आता आपण तो पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून हा जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर विषय काय आहे, सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत गट क व ड संवर्गाच्या दिनांक 24/10/2021 व दिनांक 31/10/2021 रोजी घेण्यात आलेल्या पदभरती परीक्षा प्रक्रिया रद्द करण्याबाबत तर सविस्तर बातमी बघा. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपण संदर्भाधीन पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावावर खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. सार्वजनिक आरोग्य विभागांतर्गत गट क व ड संवर्गाच्या दिनांक 24/10/2021 व दिनांक 31/10/2021 रोजी घेण्यात आलेल्या पदभरती प्रक्रिया रद्द करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर पहा, इथं सांगितल्याप्रमाणे ह्या परीक्षा रद्द करण्यात आलेल्या आहेत. नव्याने घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी देण्यात येणाऱ्या जाहिरातीमध्ये या रद्द केलेल्या परीक्षांसाठी अर्ज केलेल्या पात्र उमेदवारांना पुन्हा अर्ज करण्याची आवश्यकता नसणारे नवीन परीक्षेच्या जाहिरातीमध्ये स्पष्टपणे नमूद करावे. तर पहा मित्रांनो, आपण ह्या परीक्षेचे फॉर्म भरलेले होते. तर त्यामध्ये आत्ता आणखीन एक नवीन म्हणजे याच्यामध्ये पदाची संख्या जी आहे ती वाढणार आहे आणि नवीन विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये संधी मिळणार आहे. तर आपण जे फॉर्म भरलेले होते जुन्या विद्यार्थ्यांनी, तर त्यांना पुन्हा फॉर्म भरण्याची गरज नसणार आहे यामध्ये सांगितल्याप्रमाणे. याच्या व्यतिरिक्त नवीन जाहिरातीनुसार नवीन अर्ज करणाऱ्या सर्व उमेदवारांना विहित परीक्षा शुल्क व इतर अटी लागू राहतील. तर पहा मित्रांनो, जे काही नवीन विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत तर त्यांना परीक्षा शुल्क द्यावे लागणार आहेत आणि इतर ज्या काही अटी आहेत त्या त्यांच्यासाठी लागू असणार आहे. उपरोक्त निर्णयानुसार त्वरित कारवाई करण्यात यावी, तसेच आपल्या अधिपत्याखालील सर्व क्षेत्रीय कार्यालयांना याबाबत तात्काळ कळविण्यात यावे. तसेच विभागाच्या संकेतस्थळावर व प्रसारमाध्यमातून या निर्णयाबाबत प्रसिद्धी देण्यात यावी, जेणेकरून सर्व परीक्षार्थी उमेदवारांना याबाबत अवगत होईल. तर पहा मित्रांनो, नवीन आपल्याला फॉर्म भरण्याची गरज नसणार आहे. जुन्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी आधीच फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना नवीन जे काही जागा निघणार आहे त्यामध्ये फॉर्म भरण्याची गरज नसणार आहे. तर ज्यांनी या परीक्षेसाठी फॉर्म भरले नव्हते तर त्यांना इथे त्यांच्यासाठी एक संधी आणखीन मिळालेली आहे, त्यांनी इथे फॉर्म भरू शकता. तर पहा, ह्या अशा प्रकारचे हा जी आर होता. तर हा जी आर तुम्हाला कसा वाटला हा तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगायचा आहे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. धन्यवाद.